आकाशवाणी नागपूर, स्वाती सोनपेटकर आपल्याला ठळक बातम्या देत आहे. जगात खुल्या विचारांच्या मुक्त समाजाच्या निर्मितीकरता एकाच वेळी विविध पातळ्यांवर काम होणं आवश्यक असल्याचं प्रतिपादन पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी केलं आहे. G7 देशांच्या परिषदेमध्ये एका सत्राच्या प्रास्ताविकात ते काल बोलत होते. हवामान बदलाविषयीच्या सत्रात पंतप्रधान म्हणाले की पर्यावरणाचं आणि जैवविविधतेचं रक्षण ही एकट्या दुकट्याची लढाई नसून साऱ्या जगानं त्यासाठी काम केलं पाहिजे. पंतप्रधानांच्या भाषणाचं सर्व उपस्थितांनी स्वागत केलं. स्वच्छ पर्यावरण आणि सर्वसमावेशक विकास हेच भारताचा अग्रक्रम असल्याचं केंद्रीय वाणिज्य मंत्री पियुष गोयल यांनी म्हटलं आहे. 2030 पर्यंत 450 गिगावॅट नवीकरणीय ऊर्जा निर्मितीचं भारतानं समोर ठेवलेलं उद्दिष्ट हे स्थायी विकासाबाबतच्या संयुक्त राष्ट्रांच्या उद्दिष्टाप्रती भारताची वचनबद्धता सिद्ध करतं असं त्यांनी काल संयुक्त राष्ट्रांच्या व्यापार परिषदेत बोलताना सांगितलं. पर्यावरण रक्षणासाठी भारतानं उचललेल्या पावलांची माहिती गोयल यांनी यावेळी दिली. जागतिक स्तरावरच्या पर्यावरण प्रदूषणाला विकसित देशच जबाबदार असून भारतासारखे विकसनशील देश त्याचे बळी ठरत असल्याचं मत केंद्रीय पर्यावरण मंत्री प्रकाश जावडेकर यांनी व्यक्त केलं आहे. ते काल पर्यावरण विषयावर आयोजित वेबिनारमध्ये बोलत होते. प्रदूषण नियंत्रित करण्यासाठी भारत गेली काही वर्ष प्रयत्न करत असून गंगा नदीचं शुद्धीकरण, कचऱ्यापासून वीज निर्मिती, पावसाचं पाणी जमिनीत जिरवणं इत्यादी अनेक उपाय अंमलात आणले जात आहेत. तसंच भारतानं उत्तम जैवविविधता राखली असल्याचं त्यांनी सांगितलं. कोरोना संसर्गाचे नवे रुग्ण आढळण्याचं प्रमाण देशभरात झपाट्यानं कमी होत आहे. बाधा सक्रिय रुग्णांची संख्या कालच्या दिवसभरात 50,000 कमी होऊन 9,73,000 आली आहे. रुग्ण बरे होण्याचा दर आता 95.43% झाला आहे. काल 70,421 नवे रुग्ण आढळले. नागपूर जिल्ह्यात काल 30 नवे कोरोनाबाधित आढळले असून एकंदर कोरोनाबाधितांची संख्या 4,76,445 इतकी झाली आहे. भंडारा जिल्ह्यात 16 तर वाशिम जिल्ह्यात 44 नव्या कोरोनाबाधित रुग्णांची नोंद झाली. कोरोनाशी संबंधित योग्य माहिती आणि मदतीसाठी राज्याच्या 020-261-23-94 या मदत क्रमांकावर संपर्क साधा. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. नमस्कार.